नमस्ते मित्रांनो, नो एव्हरीथिंग चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत। कृपया अधिक माहितीसाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, या ठिकाणी मी एक काढा बनवलेला आहे आणि तो काढा आपली सर्दी, खोकला, कफ, ताप हे सर्व विकार अगदी क्षणार्धात संपुष्टात आणणार आहे। तर हा काढा कसा तयार करायचा, याच्यामध्ये कोणते घटक आहेत, याचा उपयोग कधी करायचा, तर हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर कृतीला सुरुवात करूया। साहित्याची ओळख करून घेऊया। आपल्याला लागेल तुळशीची पानं लागतील, त्यानंतर आपल्याला लागेल गवती चहा, तर त्यानंतर आपल्याला लागेल पुदिन्याची पाने, दालचिनी, नंतर आपल्याला लागेल अद्रक किंवा आलं। तर याच्यापासून आपण एक काढा बनवणार आहोत। हे सर्व जे पदार्थ आहेत ते पदार्थ आपण एका पातेल्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये 2 कप पाणी टाकायचे आणि ते 1 कप राहीपर्यंत उकळवायचे, म्हणजे ते पाणी आटवायचे। म्हणजेच हे जे सर्व पदार्थ आहेत त्याचा जो अर्क आहे, त्याचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या पाण्यामध्ये उतरणार आहेत आणि त्याच्यामधून आपण आपला सर्दी, खोकला, कफ, ताप यापासून मुक्ती मिळवणार आहोत। चला तर आता आपण काढ्याची वाट पाहूया। हा आपला काढा या ठिकाणी उकळत आहे। हा काढा आपण अर्धा राहिल्यानंतर तो आपण वापरणार आहोत। आपला काढा रेडी झालेला आहे। याचं सेवन आपण दिवसातून 2 वेळेस करायचं आहे। त्यामुळे आपली सर्दी, खोकला, कफ, ताप हे सर्व विकार ह्या एकाच काढ्याने नष्ट होणार आहेत, संपुष्टात येणार आहेत। हा काढा आपण 3 दिवस जर घेतला तर आपलं सर्दी, कफ वगैरे हे सर्व समस्या संपुष्टात येणार आहेत। आपल्याला जर वातावरणात बदल झाला तर ह्या समस्या कायमस्वरूपी येतात आणि म्हणूनच त्याच्यावर घरगुती उपाय हा अत्यंत उपयुक्त असा आहे। मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। नवीन विषयासह, नवीन उपायासह लवकरच येत आहे। तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।